शिवाय. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरे चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी. जो नित्य शिवार्चन करी, तो उद्धरी बहुता जीवा. बहुत प्रायश्चितांचे निर्धार, शास्त्र वक्ते करीती विचार. परी जे शिवनामे शुद्ध साचार, कासया इतर साधने त्या. नामाचा महिमा परम अद्भुत, त्यावरी प्रदोष व्रत आचरत. त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत, सत्य सत्य त्रिवाचा. तुष्टी पुष्टी धृती आयुष्यवर्धन, संतती संपत्ती दिव्य ज्ञान. पाहिजे तीही प्रदोष व्रत पूर्ण, यथा सांग करावे. प्रदोष व्रत भावे आचरिता, या जन्मी प्रचित पहावी तत्वता. दारिद्र्य आणि महाव्यथा, निशेष पळती षण्मासात. एक संवत्सरे होय ज्ञान, 12 वर्षी महद्भाग्यपूर्ण. हे जो असत्य मानिल व्यासवचन, त्यासी बंधन कल्पांतवरी. त्याचा गुरु लटिकाच जान, त्याची दांभिक भक्ती लटिकेच ज्ञान. उमावल्लभचरणी ज्याचे मन, त्याहुनी पावन कोणी नाही. मृत्यू गंडांतरे दारुण, प्रदोष व्रते जाती निरसुन. ये विषयी इतिहास जान, सूत सांगे शौनकादिका. विदर्भ देशीचा भूभुज, सत्यरथ नामे तेजपुंज. सर्व धर्मरत पराक्रमी सहज, बंदी जनवर्णिती सदा. बहुदिवस राज्य करीत, परिशिव भजनी नाही रत. त्यावरी शाल्य देशीचा नृपनाथ, बळे आला चालुनिया. आनिक त्याचे आप्त, शोणीपाळ साह्य झाले बहुत. 7 दिवस पर्यंत युद्ध अद्भुत जाहले. हा एकला ते बहुत, समरभूमीसी सत्यरथ. धारातीर्थी पावला मृत, शत्रू नगरात प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस, पूर्ण झाले 9 मास. एकलीच पायी पळता वनवास, थोर अनर्थ ओढवला. परमसुकुमार लावण्य हरिणी, कंटक सरांटे रुतती चरणी. मूर्छना येऊन पडे धरणी, उठोनी पाहे मागे पुढे. शत्रू धरितील अकस्मात, मनोनी पुढती उठोनी पळत. किंवा ते विद्युत लता फिरत, अवनी वरे वाटत असे. वस्त्रे अलंकार मंडित, हिऱ्या ऐसे दंत झळकत. जिचा मुखेंदू देखता रतिकांत, तन्मय होऊनी नृत्य करी. पहा कर्माची गती गहन, जिच्या अंगुष्ठीन पडे सूर्यकिरण. ते गरोदर हिंडे विपिन, मृगनेत्री गजगामिनी. वनी हिंडे महासती, जेवी नेषधरायाची दमयंती. की भिल्ली रूपी हेमवती, दुस्तरवनी तैसी हिंडे. कर्म नदीच्या प्रवाही जान, पडली तीस काढील कोन. असो एका वृक्षाखाली येऊन, परम व्याकुळ पडियेली. शतांची शते दासी, ओळंगती सदैव जिये पासी. इंदुमती नाम तियेसी, भूमीवरी लोळत. चहूकडे पाहे दिनवदनी, जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी. तो प्रसूत झाली तेच क्षणी, दिव्यपुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत, कोण उदक देईल तेथ. बाळ टाकुनी उठत बैसत, गेली एका सरोवरा. उदकात प्रवेशली तेच क्षणी, अंजुळी भरून घेतले पाणी. तव ग्राहे नेली ओढुनी, विदारुनी भक्षिली. घोर कर्माचे विंदान, वनी एकला रडे राजनंदन. तव उमा नामक विप्रपत्नी जान, विगत धवा पातली. माता पिता बंधू पाही, तिये लागी कोणी नाही. 1 वर्षाचा पुत्र तीसही, कडिये घेऊनी आली तेथे. तो नाही केले नालछेदन, ऐसे बाळ उमा देखून. मने आहार ऐसे पुत्ररत्न, कोणी टाकिले दुस्तरवनी. मने कोण जाती कोण वर्ण, मी कैसे नेऊ उचलून. जावे जरी टाकून, वृक व्याघ्र भक्षितील की. स्तनी दाटुनी फुटला पाना, नेत्री ढाळीत अश्रू जीवन. बाळ पुढे घेऊन ते ललना, मुखकमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्हाळ, मने नेऊ की नको बाळ. तव तो कृपाळू पयफेन धवल, यती रूप धरुणी पातला. उमेलागी मने त्रिपुरारी, बाळ नेई संशय न धरी. महद्भाग्य तुझे सुंदरी, क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला. कोणासी न सांगे हे मात, समान पाळी दोघे सुत.
भनंगासी परीस होय प्राप्त तैसे तुझ जाहले अकस्मात निधी जोडत की चिंता मनी पुढे येऊनी पडत की मृताच्या मुखात पडे अमृत पूर्व दत्ते ऐसे बोलुनी त्रिपुरारी गुप्त झाला ते अवसरी मग दोघे पुत्र घेऊन ते नारी देशग्रामांतरी हिंडत ब्रह्मपुत्राचे नाम शुचिव्रत राजपुत्राचे नाम ठेविले धर्मगुप्त घरोघरी भिक्षा मागत कडिये खांदी घेऊनिया लोक पुसता उमा सांगत माझे पोटीचे दोघे सुत ऐसी हिंडता हिंडत एक चक्र नगरा पातली घरोघरी भिक्षा मागत तो शिवालय देखिले अकस्मात आत द्विज दाटले बहुत शांडिल्य त्यात मुख्य ऋषी शिव आराधना करीती विधियुक्त तो उमा आली शिवालयात क्षण एक पूजा विलोकित तो शांडिल्य ऋषी बोलिला आहा कर्म कैसे गहन हा राजपुत्र हिंडे दीन होऊन कैसे विचित्र प्राक्तन उमा वचन ऐकती झाली ऋषीचे चरण उमा धरित मने याचा सांगा पूर्ववृत्तांत तू त्रिकालज्ञानी महासमर्थ भूत भविष्य ज्ञान तुम्हा याची माता पिता कोण आहेत की पावली मरण यावरी शांडिल्य सांगे वर्तमान याचा पिता जान सत्यरथ तो पूर्वी होता नृपजान प्रदोष समयी करी शिवार्चन तो शत्रू आले चहूकडून नगर त्याचे वेढिले शत्रूची गजबज ऐकून ओठीला तैसीच पूजा सांडून तव प्रधान आला पुढे धावून शत्रू धरून आणली त्यांचा शिरच्छेद करून पूजा पूर्ण न करिता उन्मत्तपणे तैसाच जाऊन करी भोजन नाही स्मरण विषयांधा त्याकरिता या जन्मी जान सत्यरथ अल्पायुषी होऊन अल्पवयात गेला मरुण म्हणून पूजन न सोडावे याच्या मातेने सवत मारिली ती जळी विवशी झाली पूर्ववैरे ओढून नेली क्रोधे भक्षिली विदारुणी हा राजपुत्र धर्मगुप्त याने काहीच केले नाही शिवव्रत मनोनिया माता पिता रहित अरण्यात पडियेला याकरिता प्रदोष काळी अव्यग्र पूजावा इंदू मौळी पूजन सांडुनी कदा काळी सर्वथाही न उठावे भवानीस बैसोनी कैलासनाथ प्रदोष काळी पुढे नृत्य करीत वागदेवी वीणा वाजवीत वेणू पुरुहूत वाजवीतसे अंबुज संभवताल सावरी भार्गवी गातसे मधुरस्वरी मृदंग वाजवे मधुकैठ भारी नृत्यगती पाहुनिया यक्षपती शिवप्राणमित्र हस्त जोडुनी उभा समोर यक्षगण गंधर्व किन्नर सुरासुर उभे असती ऐसा प्रदोष काळीचा महिमा अगोचर निगमागमा मग काय बोले उमा मम पुत्र दरिद्रिका झाला तुझ्या पुत्रे प्रतिग्रह बहुत पूर्वी घेतले दुष्ट अमित दान केले नाही किंचित शिवार्चन न करी कदा परान्ने जीवा दग्ध यथार्थ दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत मंत्रासी सामर्थ्य मग कैचे मग उमेने पुत्र दोनी घातले ऋषीचे चरणी तेने पंचाक्षर मंत्र उपदेशुनी प्रदोष व्रत उपदेशिले पक्ष प्रदोष शनी प्रदोष महिमा वर्णिला अतिविशेष निराहार असावे त्रयोदशीस दिवसा सत्कर्म आचरावे 3 घटिका झाली या रजनी प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुणी गोमये भूमी सारवुनी दिव्य मंडप उभारिजे चित्र विचित्र वितान कर्दळी स्तंभ इक्षुदंडे करुण मंडप कीजे शोभायमान रंगमाळा नाना परी शुभ्र वस्त्र नेसावे आपण शुभ्रगंध सुवास सुमन मग शिवलिंग स्थापुन पूजा करावी विधियुक्त प्राणायाम करून देखा अंतर्बाह्य न्यास मातृका दक्षिण भागी पूजावे मुरांतका सव्यभागी अग्नितो वीरभद्र गजानन अष्टमहासिद्धी अष्टभैरवपूर्ण अष्टदिक्पाल पूजन सप्तावर्णी शिवपूजा यथा सांग शिवध्यान मग करावे पूजन राजोपचारे सर्व समर्पण करावे स्तवन शिवाचे जय जय गौरीनाथ निर्मळ जय कोटी चंद्र सुशीतळ सच्चिदानंद घन अढळ पूर्ण ब्रह्म सनातन ऐसे प्रदोष व्रत ऐकवून बाळ उपदेशिले दोघे जण मग ते एक मने करून राहते झाले एक चक्री 4 महिने पर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत
गुरुवचने यथार्थ शिवपूजन करीतीपे, शिवपूजा न द्यावी सर्वथा, न द्यावे प्रसाद तीर्था. शतब्रह्महत्यांचे पाप माथा, होय सांगता शांडिल्य. सर्व पापाहुनी पाप थोर, शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर, सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र शुचिव्रत, एकला नदी तिरी क्रीडत. दरडी ढासळता अकस्मात, द्रव्य घट सापडला. घरासी आला घेऊन, माता संतोषली देखून. मने प्रदोष व्रताचा महिमा जान, ऐश्वर्य चढत चालले. राजपुत्रास म्हणे ते समयी, अर्धद्रव्य विभाग घेई. येरू मने सहसाही, विभाग न घेई अग्रजा. या अवनीतील धन, आमुसेच आहे संपूर्ण. असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण, न विसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण, गेले वनविहारा लागून. तो गंधर्व कन्या येऊन, क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुरुणी, परमसुंदर लावण्य खाणी. शुचिव्रत मने राजपुत्रा लागुनी, परदारा नयनी न पाहाव्या. दर्शने हरती चित्त, स्पर्शने बळवीर्य हरित. कौटिल्य दंभ संयुक्त, महाअनर्थकारिणी. ब्रह्मसुतासी तेथे ठेवून, राजपुत्र चालिला सुलक्षण. स्वरूप सुंदर मन्मथाहून, आकर्ण नयन कोमलांग. जवळी येऊनी पाहात, तव मुख्य नायिका विराजित. अंशुमती नामे विख्यात, गंधर्व कन्या पद्मिनी. कोद्रवीन नामा गंधर्वपती, त्याची कन्या अंशुमती. पिता पुसे महेशाप्रती, हे कन्या अर्पू कोणाते. मग बोले हिमनगजा मात, धर्मगुप्त सत्यरथाचा सूत. तो माझा परमभक्त, त्यासी देई अंशुमती. हे पूर्वीचे शिववचन, असो यावरी अंशुमती पाहे दुरुन. न्याहाळीत राजनंदन, वाटे पंचबाण दुसरा. क्षीरसिंधूत रोहिणी रमण, काय आला कलंक धून. तेसे राजपुत्राचे वदन, अंशुमती न्याहाळी. 32 लक्षण संयुक्त, अजानुबाहू चाप शर्मण्डित. विशाळ वक्षस्थळ चालत, करी नायक जापरी. ऐसे तो गुणाढ्य देखून त्वरित, अंशुमती सखया प्रती सांगत. तुम्ही दुजा वनाप्रती जाऊन समस्त, सुमने आनावी सुवासे. अवश्य म्हणून त्या ललना, जात्या झाल्या आनिक वना. अंशुमती एकली जाना, राजपुत्रा खुनावीत. भुरूह पल्लव पसरून, एकांती घातले आसन. वरी वृक्ष डहाळ्या भेदून, भूमीवरी पसरिल्या. असो तेथे बेसला येऊन, राजपुत्र सुहास्य वदन. विशाळ भाळ आकर्ण नयन, आरक्त ओष्ठ सुकुमार. मंजुळ भाषिनी नेत्र कटाक्ष बाणी, विंदिले ते लावण्य हरिणी. मनोज मूर्छना चावरुनी, वर्तमान पुसे तयाते. शृंगार सरोवरा तुझ पाशी, मी वास करीन राजहंसी. देखता तव वदन दिव्य शशी, मम मानस चकोर नृत्य करी. तव मुखाब्ज देखता आनंद, झेपावती मम नेत्र मिलिंद. की तव वचन गर्जता अंबूद, मम चित्त शिखी नृत्य करी. कवी गुरुहुनी तेज विशाळ, आत्मकंठीची काढिली मुक्त फळमाळ. कंठी सुदली तत्काळ, चरणी भाळ ठेवित. मने मी काया वाचा मने करुण, तुझी ललना झाले पूर्ण. यावरी गुह्य धर्मगुप्त वचन, काय बोलता जाहला. मी जनक जननी विरहित, राजभ्रष्ट दरिद्री अत्यंत. तव पित्यासी कळता मात, घडे कैसे वराननी. यावरी मने अंशुमती, 3 दिवसा येईन या स्थळाप्रती. तुम्ही यावे शीघ्रगती, लग्न सिद्धी साधावया. ऐसे बोलुनी ते चातुर्य राशी, वेगे आली पितयापासी. झाले वर्तमान सांगे त्यासी, तो परममानसी संतोषला. राजपुत्र गेला परतून, बंधुप्रती सांगे सर्व वर्तमान. शांडिल्य गुरुचे वचन स्मरून, म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा. गुरुचरणी ज्याचे मन, त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून. काळ मृत्यू भयापासून, सर्वदा रक्षी देशिक तो. यावरी ते दोघे बंधू येऊन, मातेसी सांगे वर्तमान. येरी मने धन्य धन्य शिवभजन, फळ देत चालिले. यावरी 3रे दिवशी, दोघेही गेले त्या वनासी. गंधर्वराज सहपरिवारेसी, सर्व सामुग्री घेऊनी आला. दृष्टी देखता जामात,
गंधर्व आनंद समुद्री पोहत, छत्रसेना सुखासन त्वरित, धाडुनी उमा आणविली. यावरी यथा सांग लग्न, 4 दिवस झाले पूर्ण. काही एक पदार्थ न्यून, पडिला नाही ते धवा. स्वर्गीच्या दिव्य वस्तू अमोलिक सतेज, विहिनीस देत गंधर्वराज. लक्ष रथ 10 सहस्त्र गज, तेजपुंज 1 लक्ष वाजी. 1 लक्ष दास दासी, अक्षय कोश रत्नराशी. अक्षय भाते देत शक्तीसी, दिव्य चाप बहुचाल. अपार सेना संगे देत, एक सेनापती गंधर्व बळीवंत. उमा 2 पुत्रा समवेत, मान देऊन बोळविली. सुखासनारूढ अंशुमती, पती सवे चालली शीघ्रगती. कनकवेत्र पाणी पुढे धावती, वाहना सवे जियेच्या. चतुर्विध वाद्यांचे गजर, चतुरंग चालिला दळभार. येऊनी वेढिले विदर्भ नगर, सत्यरथ पितयाचे. नगर दुर्गावरुणी अपार, उल्हाट यंत्राचा होत भडीमार. परी गंधर्वाचे बळफार, घेतले नगर क्षणार्धे. जेने पूर्वी पिता मारिला जान, त्याचे नाम दुर्मर्शन. तो जिताची धरुणी जान, आपला करुण सोडिला. देशोदेशीचे प्रजाजन, धावती करभार घेऊन. उत्तम मुहूर्त पाहून, सिंहासनारूढ झाला. माता उमा बंधू शुचिव्रत, त्या समवेत राज्य करीत. 10 सहस्त्र वर्षेपर्यंत यशवंत राज्य केले. शांडिल्य गुरु आणून, शतपद्म अर्पिले धन. रत्नाभिषेक करून, अलंकार वस्त्रे दिधली. दुर्भिक्ष जलशोष अवर्षण, आधी व्याधी वैधव्य मरण. दुःख शोक कलह विघ्न, राज्यातुनी पळाली. प्रजा भूदेव दायाद, देती रायासी आशीर्वाद. कोणासही नाही खेद, सदा आनंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत, धर्मगुप्त राज्य करीत. यौवराज शुचिव्रता ते देत, पारिपत्य सर्व करी. ऐसे 10 सहस्त्र वर्षे राज्य करून, सुदत्त पुत्रासी राज्य देऊन. चिंतितामणी उमाधव चरण, दिव्य विमान धाडिले. दिव्य देह पाऊनी नृपती, माता बंधू समवेत अंशुमती. शिवविमानी बैसती, करीत स्तुती शिवाची. कैलास पदासी जाऊन, जगदात्मा शिव विलोकुन. जय जयकार करून, लोटांगणे घालिती. दीनबंधू जगन्नाथ, पतित पावन कृपावंत. हृदयी धरून समस्त, अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्ताचे आख्यान, करीती जे श्रवण पठन. लेखन रक्षण अनुमोदन, तरी पंचवदन रक्षितया. सकळ पापा होय क्षय, जेथे जाय तेथे विजय. धनधान्य वृद्धी होय, ऋण जाय निरसुनी. प्रदोष महिमा अद्भुत, जे आचरती ऐकुनी ग्रंथ. तेथे कैचे दारिद्र्य मृत्य, सत्य सत्य त्रिवाचा. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ, त्याची शिवपाठी राखीत. सदा हिंडे उमाकांत, अंती शिवपद प्राप्ततया. हा ग्रंथ आम्रवृक्ष सुरस, पद्मरचना फळे आली पाडास. कुतर्कवादी जे वायस, मुखरोग त्यास नावडे. जय जय ब्रह्मानंदा विरूपाक्षा, श्रीधर वरदा सर्वसाक्षा. दुष्टकर्म मोचका कर्माध्यक्षा, न येसी लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, पंचम अध्याय गोडहा. श्री साम सदाशिव अर्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री शिवलीलामृत पंचमो अध्याय समाप्त.